नमस्कार. हांव चंद्रिका मल्ल्या. विश्व कोंकणी वाहिनीचे सर्व वीक्षकांक मोगाच स्वागत. विश्व कोंकणी केंद्र कीर्ती मंदिरांतले कोंकणी माणिक ह्या सरणींतू आजी ख्यात पत्रकर्त अंकणकार TVR शणै हांगेले वळख दितस. TVR शणै म्हणून ख्याती पाविलो थालियाडी परमगिल विट्टप्प रामचंद्र शणै भारताचो पत्रिकोद्यमी आणि ख्यात अंकणकार जावन आशिल्ले. त्यांनी केरळा राज्याचे एर्नाकुलमालागी चेराई गावांतू 10 जून 1941 इसवेंतू जल्मले. त्यांनी द वीक आणि संडे मेल पत्रिकेचो संपादक जावन आशिल्ले. इंडियन एक्सप्रेस आणि मलयाळ मनोरमा पत्रिकेंतू वेगवेगळे हुद्दो सांभाळला. 50 वर्षाचे तांगेले पत्रकर्त जीवनांतू स्वदेशी आणि विदेशी पत्रांक त्यांनी अंकण बरयला. शणैन इंडियन एक्सप्रेस पत्रिके मुखांतर पत्रिकोद्यम वृत्ती आरंभ केले. प्रसार भारतींतू दी वीक पत्रिकेचो संपादक आणि कार्यकारी समितीचो सदस्य जावन वावर केला. त्यांनी मलयाळ मनोरमा दिल्लीचे स्थळीय संपादक जावन 25 वर्ष वावर केला. 1971 इसवींतू भारत पाकिस्तान युद्धाचे वरदी दिवचे वावर त्यांनी सांभाळतले. 1995 इसवी सावन त्यांनी स्वतंत्र पत्रिकोद्यमी जाले. आर्थिक आणि राजकीय निरीक्षक जावन आशिल्ले शणैन ऑक्सफर्ड विश्वविद्यानिलया मेळून सभारकडेन भाषण दिलं. त्यांनी सभार राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दिसाळे जाळी जागो आणि नियतकालिकेंतू राष्ट्र राजकीय आर्थिक सामाजिक आंतरराष्ट्रीय आणि प्रचलित विषयारी लेखन आणि अंकण बरयतले. तांगेले लेखन नियमित जावन इंडियन एक्सप्रेस, गल्फ न्यूज, rediff.com, न्यूज टाइम, मातृभूमी आणि इंडिया फर्स्ट फाउंडेशन.org प्रकट जात आशिल्ले. त्यांनी इंडिया फर्स्ट फाउंडेशनाचो आडळित मंडळीचो सदस्य आणि मणिपाल अकाडेमीचो निर्देशक जावन आशिल्ले. पत्रिकोद्यमांतू ग्राफिक वरदी परिचय केलेले ख्याती शणैक पावता. त्यांनी बरयिले लेखनाक सूक्त व्यंग्यचित्र वापरतले. राजकीय दृष्टिकोन आशिल्ले लास्ट वर्ड म्हळ्याले तांगेले अंकण जनप्रिय जावन आशिल्ले. शणै 17 एप्रिल 2018 इसवींतू देवादीन जाले. शणैक तांगेले पत्रिकोद्यम जीवनांतू साभार मान सन्मान लाभला. 2003 इसवींतू भारत सरकारा सावन पद्मभूषण प्रशस्ती लाभल्या. मोराक्को रायान अल्वेट कमांडर विस्साम म्हळ्याले प्रशस्ती दिवन सन्मान केला. KV थॉम्स विद्याधनम ट्रस्ट सावन TVR शणै प्रशस्ती 2019 इसवींतू स्थापन केला. ह्या प्रशस्ती सांगत 1 लाख नगद बहुमान दितात. विश्व कोंकणी केंद्र आणि समस्त कोंकणी समुदायातर्फेन ख्यात पत्रकर्त TVR शणै हांगेले आठव करता ती नमस्कार.